कोरोनाच्या पार्श्वभूमीवर थेट शाळा सुरू झाल्या नसल्या तरीही ऑनलाईन शिक्षण सुरू झालं आहे. मोबाईलच्या माध्यमातून ही सुविधा मिळत असली तरी अनेकांकडे अँड्रॉइड मोबाईल नसल्यामुळे ही मुलं शिक्षणापासून वंचित राहत आहे. या विद्यार्थ्यांना राज्य शासनाकडून मोफत पुस्तके दिली जात असून ही पुस्तके नाशिक विभागाकडे आली आहे. ही पुस्तके विद्यार्थ्यांपर्यंत पोहोचती करावीत असे आदेश शिक्षण विभागाने द्यावेत अशी मागणी नाशिक शहर काँग्रेस सेवा दलाचे अध्यक्ष डॉ वसंत ठाकूर यांनी केली. शैक्षणिक वर्ष 2020-21 हे सुरू झालं असून सर्व विद्यार्थी ऑनलाईन शिक्षण घेण्याचा आदेश माननीय शिक्षण मंत्र्यांनी व मुख्यमंत्र्यांनी केला आहे. परंतु अनेक विद्यार्थ्यांकडे ऑनलाईन मोबाईल नसल्या कारणास्तव ते शिक्षणापासून वंचित राहतात. आम्ही आज शिक्षण मंत्र्यांकडे अशी मागणी केलेली आहे की आपण ह्या विद्यार्थ्यांना जे मोफत पुस्तके दिले जातात ते मोफत पुस्तके शाळेत येऊन पडलेली आहेत ते त्वरित विद्यार्थ्यांपर्यंत पोहोचवण्याचं काम हे शाळेंनी करावं असा आदेश माननीय शिक्षण मंत्र्यांनी करावा असे आम्ही आज नाशिक शहर काँग्रेस सेवा दलाच्या माध्यमातून मागणी करीत आहोत. या मागणीचे निवेदन त्यांनी शिक्षण उपसंचालकांना दिले आहे. नाशिक सिटी न्यूज साठी प्रतिनिधी राजेंद्र साखरे, नाशिक.